नाशिकच्या सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला. सप्तशृंगी निवासिनी ट्रस्टच्या कार्यालयात सकाळी 7 वाजता देवीच्या उत्सव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. ढोल ताशे लेझिम पथकांनी सुंदर प्रदर्शन केलं आणि वाजत गाजत घटस्थापना करण्यात आली. मूर्ती संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरचा हा पहिलाच नवरात्र उत्सव, त्यामुळे माता सप्तशृंगीच्या या रूपाचं दर्शन घ्यायला भाविक अगदी आतुर झाले होते. सुमारे 1000 वर्षांपासून मूर्तीवर जमा झालेला साधारण 2200 किलो वजनाच्या शेंदुराचं कवच दूर झाल्यावर एका नव्याच रूपात देवीने भाविकांना दर्शन दिलं. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी मातेचा नवरात्र उत्सव सोमवारी 26 सप्टेंबरला सुरू झाला. या चैतन्य पर्वाचा समारोप 8 आणि 9 ऑक्टोबर दरम्यान कोजागिरी पौर्णिमा उत्सवाने होणार आहे. आदिमायेचं दर्शन घेण्यासाठी रविवारी रात्रीपासूनच ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांची गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. आदिमायेच्या मूर्तीचं संवर्धन करण्याच्या कामासाठी 21 जुलैपासून आदिमायेचं मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद होतं. 2 महिन्यांनंतर 26 सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेस आदिमायेचे स्वयंभू दर्शन भाविकांना झाले. आदिमायेच्या प्रकट नवरूपाच्या दर्शनासाठी भाविकांची ऐतिहासिक गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन मंदिर 24 तास खुलं आहे. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसंच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या 108 शक्तिपीठांपैकी आणि महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. 18 हातांच्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येत असतात. सप्तशृंग या शब्दाचा खरा अर्थ 7 शिखर असा आहे. गडाच्या पायथ्याशी नांदुरी गाव आहे. गडाच्या शिखरावर विविध औषधी वनस्पती सुद्धा आढळतात. गडावर कालीकुंड सूर्यकुंड दत्तात्रय कुंड अशी कुंड आहेत. गडाच्या पूर्वेस खोल दरीने विभागला गेलेला मार्कंडेय डोंगर आहे. या ठिकाणी ऋषी मार्कंडेय यांचं वास्तव्य होतं असं म्हटलं जातं. या ठिकाणी त्यांनी दुर्गा सप्तशतीची रचना केली असंही सांगण्यात येतं. चैत्र आणि अश्विन नवरात्रात सुद्धा इथे मोठी यात्रा भरते. श्री जगदंबेची 51 शक्तिपीठं भूतलावर आहेत. या शक्तिपीठांपैकी महाकाली महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीनही स्थानांचे त्रिगुणात्मक साक्षात ब्रह्मस्वरूपिणी धर्मपीठ ओंकार स्वरूप अधिष्ठान म्हणजे सप्तशृंगी गडावरील श्री सप्तशृंगी देवी होय. सप्तशृंगीचे पुराण काळापासून महात्म्य सांगितले गेले आहे. शुंभ निशुंभ आणि महिषासूर अशा 5वी शक्तींच्या असुरांचा नाश केल्यावर तपसाधनेसाठी देवीने या गडावर वास्तव्य केले. मग मंडळी, तुम्ही कधी सप्तशृंगीचं दर्शन घेतलं आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका. लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.